आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर रुपये 1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। कणकवली शहरामध्ये जी स्टॉल हटावची मोहीम आहे ती जरा आक्रमक झाली आहे। स्टॉल धारक देखील आक्रमक झालेले आहेत। कणकवली उड्डाण पुलाखाली आहेत आणि आता ही मोहीम आता पटवर्धन चौकापर्यंत येऊन थांबली आहे। काही स्टॉल धारक आपल्या सोबत आहेत। काय सांगता, ही अचानक ही मोहीम आलेली आहे, काय सांगता? नमस्कार, आम्ही कणकवली शहरातील ब्रिज खाली जे बसणारे सर्व व्यापारी आहोत, म्हणजे फळवाले असतील, त्यामध्ये फुलवाले असतील, इतर जे सर्व व्यापारी करणारे लोक आहोत, त्यांना समजा 2 महिन्यापूर्वी आम्हाला नोटीस आली होती, परंतु कालच अचानक संध्याकाळी त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही सकाळी येतो। या अगोदर त्यांनी आम्हाला 8 दिवस कळवायला होतं, तरी देखील आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करतो, आम्ही ते सर्व त्यांना काढून देतोय। पण तरी देखील आमची या प्रशासनाकडे अशी मागणी होती की जे ब्रिज खाली एवढे सर्व आम्ही व्यापारी आहोत, आम्हाला कुठेतरी बसण्यासाठी एक पर्यायी जागा त्यांनी आम्हाला कायमस्वरूपी द्यावी, म्हणजे जेणेकरून आमचा कायमस्वरूपी हा प्रश्न सुटेल, म्हणजे जेणेकरून ही प्रत्येक वेळी जी कारवाई आमच्यावरच होते, गरिबांवर जो अन्याय होतो आमच्यावरती, तो कुठेतरी थांबावा अशी आमची प्रशासनाला आणि सर्वसामान्य सर्व नागरिकांकडून आम्हाला आमची विनंती आहे। नगरपंचायतीने भाजी मार्केट अजून उपलब्ध करून दिलेलं आहे, त्यासाठी आपण निवेदन देखील केंद्रीय मंत्र्यांना, त्याबद्दल काय? आम्ही आज त्या निमित्ताने राणेसाहेबांची, केंद्रीय मंत्री राणेसाहेबांची भेट घेतली। राणेसाहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की उद्या मी या संदर्भातील CEO साहेब असतील कणकवली नगरपंचायतचे, किंवा हायवे प्राधिकरण असतील, नगराध्यक्ष असतील, या सर्वांना मी घेऊन एक त्या संदर्भात काय तोडगा कायमस्वरूपी काढता येईल याची मी चर्चा करतो आणि त्या संदर्भात उद्या ती मीटिंग आहे आणि त्या संदर्भात जे काही निर्णय होतो उद्या साहेबांनी आम्हाला सांगितलं की उद्या तो निर्णय आम्ही नक्कीच घेऊ। तुम्ही अध्यक्ष आहात, आज ही स्टॉल हटावची मोहीम सुरू आहे आणि आपले देखील बरेच स्टॉल हटवण्यात आले आहेत, काय सांगता? आजची जी मोहीम आहे ती 2 महिन्यापूर्वी सांगितली गेलेली होती, फक्त एवढंच तारीख त्यांची डिक्लेअर नव्हती, पण त्यांना आम्ही सर्वतोपरी जो मदत कार्य आहे ते आम्ही त्यांना करणार आहोत आज, कारण त्यांची काही चूक नाही आहे, त्यांचीच जागा आहे। आम्हाला नगरपंचायतने भाजी मार्केट किंवा जागा उपलब्ध नव्हती, पर्यायी व्यवस्था नव्हती, म्हणून आम्हाला 1-2 वर्षासाठी त्यांनी ती जागा दिली होती, बसण्यासाठी तात्पुरती स्वरूपात दिलेली होती। मी नगरपंचायतचा आधी पुन्हा आभारी आहे की त्यांनी ती जागा आपल्याला उपलब्ध करून दिली होती। माझी त्यांना विनंती आहे की यापुढेही कणकवली शहरामध्ये सर्व तालुक्यामध्ये भाजी मार्केटची जागा उपलब्ध आहे, पर्यायी जागा आहे त्यांच्याकडे, त्यांचे मार्केट आहेत। आपल्या कणकवली शहर एवढं मोठं सुद्धा आपल्याकडे भाजी मार्केट नाही आहे। त्या व्यतिरिक्त की जे काही स्टॉलधारक असतील किंवा आणि काही व्यापारी असतील त्यांना सुद्धा जागा, पर्यायी जागा या ठिकाणी प्रशासनाने उपलब्ध करून द्यावी, म्हणजे आमचा हा कायमचा जो प्रश्न आहे, आज दुकानं लावा उद्या काढा, हे असं न होता की त्या ठिकाणी आपल्याला कायमस्वरूपी व्यवस्था करून द्यावी। ही महिला आज एवढी वर्ष इथे व्यवसाय केलेला आहे, व्यवसाय काय सांगताय आज तू काढायला? मी एवढं सांगेन, मी यांनी सांगितलेलं मी सहमत आहे। आम्ही सहकार्य करून आम्ही खाली करून सगळी जागा देणार। तुमची कारवाई फक्त थांबवा की आम्हाला स्वतःहून काढायला द्या, कारण दुसरा तुम्ही केला तर आज कुठेतरी आम्ही 1-1 रुपया जोडून ते संसार उभा केलाय, तसा संसार उभा करतो तसा आम्ही हा धंदा पण 1-1 करून उभा केलाय। तुम्ही तोडमोड करू नका, आम्ही सहकार्य करतो, आम्ही स्वतः काढून देतो, तेवढं फक्त मदत करा। आणि कोरोना काळापासून अक्षरशः मी सांगते, आज माझ्या घरावर 20 लाखाचं कर्ज आहे, मला 31 तारीखची मुदत दिली आहे, त्यासाठी मी झटण्यासाठी मी रस्ता पत्करलाय। मग त्यासाठी माझ्यासारखे असे असंख्य आहेत की जे आर्थिक अडचणीमध्ये आहेत। कोरोना काळापासून 2020 सालापासून आम्ही अक्षरशः रस्त्यावर उतरलो आहोत, ते आमची कुठेतरी मजबुरी आहे म्हणून उतरलो आहोत। आम्हाला न्याय द्या, आम्हाला कुठेतरी पर्यायी जागा द्या, जिथून कुठे आम्हाला परत कधी असा त्रास होता नाही। पर्यायी जागा उपलब्ध करून द्या म्हणून सांगतात ते स्टॉलधारक आहेत, काही अन्य स्टॉलधारक आहेत। काय एवढंच सांगायचं आहे, मला बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की गरीब लोक, आता ब्रिज खाली जो माणूस धंदा करतो तो गरीब माणसं, गरीब म्हणजे दर दिवशी ते करतं, म्हणजे कोथिंबीरची पेंडी विकणार 5 रुपयाने घेणार आणि 10 रुपयाने विकणार, म्हणजे 5 रुपये फायदा काढणार त्यामध्ये। अशा लोकांचा जर रोजगार तुम्ही हरवणार असाल
तर काय काय नक्की एक्झॅक्टली काय तुम्हाला नक्की काय करायचं आहे? आणि आता ठाकरे सरकार नाही, शिंदे सरकार म्हटल्यावर न्याय असं आम्हाला वाटतं. ठीक आहे, शिंदे सरकार म्हणजे न्याय असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि बहुसंख्य जे व्यापारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की महिला देखील आहेत. काय सांगताय, आज दुकानं तुमची उचलत आहेत? गाय गरीब आपले पोटा भरतात, त्याच्या पोटावर तुम्ही पाय देतास. आता तर गाय गरीब मरणार का जगणार? हा, अचानक तुम्ही उचला म्हणल्यावर कुठे उचलणार? हा, जे लोक काम धंदो करतात ते लोक गाय गरीब कुठेतरी असून दे ना आसरा त्यांना. हा, शिंदे सरकार येऊन काय केलं? हेच केलं ना. पावसकर परत काय आज आम्ही प्रशासनाला विनंती करतोय की आज जी स्टॉल हटाव मोहीम आहे ती आपण तोडमोड न करता सर्वांना आम्ही सांगितलेलं आहे, सर्वांना कळवलं आहे, सर्वांनी आपापले स्टॉल हटवत आहेत, स्टॉल काढतायत. आज तर आमची विनंती आहे की तुम्ही तोडमोड काही करू नका. प्रशासनाला हीच आमची विनंती आहे. तोडमोड काही करू नका, आपण आपल्याला काढून देत आहोत आणि नंतर आपण हे सर्व जे आहे हटवणार आहोत. आपण सहकार्य देखील करणार आहोत. कणकवली नगरपंचायतने सहकार्य केलेलंच आहे. अशा पद्धतीचं येथील जे स्टॉल धारकांचं म्हणणं आहे. जी मोहीम आहे ती कणकवली म्हणजे आता पटवर्धन चौकामध्ये आलेली आहे. आणि जी सध्याची परिस्थिती आपण पाहिली की येथे जे स्वतःहून स्टॉल धारक आहेत, भाजी विक्रेते आहेत, ते आपल्याला जे स्टॉल हटवत आहेत. त्यामुळे कुठे ना कुठेतरी ही स्टॉलची हटावची जी मोहीम आहे ती सुरू झालेली दिसते आणि प्रत्येक जण आपला हा स्टॉल काढत आहे. ज्यांची रोजीरोटी ह्या स्टॉलवर होती ते स्टॉल आता हटवलेत आहेत. काही महिला आहेत त्या भावनिक देखील झालेल्या आहेत. त्यांनी सांगितलंय की आमचा संसार ह्याच्या स्टॉलवर चालतो आणि तो आमचा स्टॉल जर हटवला तर आम्ही खाणार काय, आम्ही करायचं काय, अशा पद्धतीने त्यांची प्रतिक्रिया आहे. त्यामुळे सर्व जी स्टॉल हटावची मोहीम तीव्र करण्यात आलेली आहे. असं काही व्यापाऱ्यांचं म्हणणं, येथील नागरिकांचं म्हणणं आहे की आम्हाला पर्यायी जागा देखील उपलब्ध करून द्या. येथे आम्हाला भाजी मार्केट उपलब्ध नाही आहे कणकवलीमध्ये, ते भाजी मार्केट उपलब्ध करून द्या असं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे कुठेतरी भाजी मार्केट कणकवलीत नसल्याची खेद हे व्यापारी व्यक्त करतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.